पे जहा लु जे लालत पे जहा دے کب ہے بدلا یہ زمانہ कुत्रादा ही जी नजम होती हसरत जयपुरेंची यात हसरत जयपूरनी सांगितलं तर चल मेरे साथ चल ए मेरे जाने गझल एक समाजो के बंधन से निकल हजरत जयपूरनी ही गझल लिहिण्याआधी एक अजून गझल लिहिली होती तू मेरे साथ न चल ए मेरे रूह हे गझल म्हणजे शाहरची विचार करण्याची शक्ती बघा एकदा तो म्हणतो की गझल मेरे साथ चल आणि एकदा तो म्हणतो ए मेरे गझल तू साथ मेरे न चल त्याचं एक कडू आपण ऐकूया किशोरवटींकडून तू मेरे साथ ना चल ये मेरे रूह है कसन तू मेरे, साथ ना चल, मेरे रूहे तू मेरे रूहे